देवा सावकाश नाथाला सुद्धा किंमत नाही. वीरांची ज्यांच्या माती थोर जबाबदारी आम्ही सोपवली साऱ्या देवताने, ती जबाबदारी पार पाडण्यासाठी तत्पर असताना सुद्धा नवनाथ आज आपल्या कटापूर पारका करण्यासाठी कोणीतरी व्यत्यय निर्माण केला की का? मृत्यूचा वास्तव करणारे आमचे भक्त अधोगतीचा मार्गाला जात आहे. धर्माच्या ठिकाणी देवा अधर्म करत आहे. लेखचा खून करून माणुसकीला जर का मूठपात्र तत्पर असतील तर प्रत्येकाला वेळेत विवेकाचा पायबंद घातला पाहिजे. देवा नुसता पायबंद मग? नाही, यासाठी भक्त राहायला हवे होय. आणि भक्तानं भक्ती करायला हवी. यासाठी देव स्वरूप पाहिजे. मग तुम्ही एखादा अवतार घ्या, कोणी तुम्ही तुमच्या या वेशात बदल करा, कोणी? एखादा स्वरूप धारण करा आणि त्या भक्ताला लावून योग्य तो म्हणजे भक्त अधोगतीचा मार्गाला अरे राम, हा, अवतार घेण्याची जबाबदारी माझ्या हाती नाही म्हणजे आणि अवतार घेऊ मी शकत नाही. काय म्हणता काय? कारण युगाच्या ठाईच्या प्रत्यक्ष वैकुंठच्या महाविष्णूला अवतार घेतलाय आणि विश्वकार्य सुरळीतपणे चालावा याच्यासाठी आटोकाट ते प्रयत्न करतायत आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही म्हणजे तुम्हाला ते करता येत नाही मुळीच अधिकार आणि नाही तो मला. केलंही नाही असं म्हणता. केलं असेल किंवा तरी वेळ आली त्यावेळी, हा. पण याच्या नंतर कलियुगाला प्रारंभ झाल्यापासून मला अवतार घेण्याचा अधिकार नाही. मग देवा हा. हे स्थिर होणार केव्हा? हे स्थिर हा, विश्व कार्याची विस्कळीत झालेली घडी ही सुरळीतपणे अगदी पुन्हा व्हायला पाहिजे. मग याच्यासाठी देवऋषी पर्याय हा, याला पर्याय हा? ब्रह्मा आणि महेश्वर. चला मी जागा लागवतो. चला साजरे गोजरे शांतीधामाचं रहस्य. खरोखरच या शांतीधामाचं निरीक्षण मी करतोय आणि हा शांतीधामात चाललेला वैष्णव भक्तीचा जप मी पाहतोय. खरोखरच मनात समाधान वाटतंय, कारण या भक्तांचं निरीक्षण मी करतोय. अगदी तन मन धन मन बुद्धी आणि संस्कार ईश चरणाशी स्वहा करणारे माझे भक्त पाहिले आणि खरोखरच मनाला समाधान वाटलं. अंतःकरणाच्या ठिकाणी वावरणारी चैतन्य शक्ती जागृत झाली. याला कारण काय असेल तर प्रेमळ भक्तांचा सहवास हीच खरी या देवतेची सिदोरी. खरोखरच भक्त हो ठेवा अशीच लीनता आणि नम्रता ठेवा, म्हणजे सदैव हा वैकुंठीचा देव तुमच्या जीवनात सुखाचा मार्ग देणार आहे. खरोखरच मनाला समाधान वाटतंय खरं, पण विश्व कार्याची जबाबदारी पूर्ण करण्यासाठी ज्या त्रैदेवतांच्या माती जबाबदारी दिली ती जबाबदारी मी पूर्ण करतोय खरा. युगायुगाच्या ठाई अवतीर्ण होऊन सद्भक्तांना मार्ग दाखवितोय, योग्य ते त्यांच्या जीवनात सुखाचा मार्ग देतोय. त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी मी तत्पर होतोय आणि म्हणूनच जो माझी भक्ती एकनिष्ठतेने करतोय त्या प्रत्येक भक्ताच्या जीवनात नव्हे तर त्यांच्या जीवन रचणारे माणुसकीचे क्लेश दूर करण्यासाठी हा देव वैकुंठीचा नारायण, माया चक्राचा पुराण पुरुष, अनंत पापाचा स्थितिलय करता निर्गुण निराकार परब्रह्म, आधी अंत्य मध्य विरही सर्व शक्तिमान असा परमेश्वर सदैव तुमच्या जीवनात सुखाचा मार्ग देईल. म्हणूनच म्हणतोय देवदयेचा अथांग सागर, देव दयेचा देव दयेचा अथांग सागर, मानी अपुले विश्वचे मानी अपुले विश्वचे मानी अपुले विश्वचे
कैलासीचा भोलानाथ आपल्या चरणी साष्टांग नमस्कार करतोय. शिवस्य हृदय विष्णू आणि विष्णूस्य हृदय शिव. आणि तुमची योग्यता सुद्धा मी जाणतोय. अर्थात रजतम आणि सत्वाच्या त्रैदेवतांच्या माथी विश्वकार्याचा भार दिलाय होय. आणि विश्वकार्य सुरळीतपणे चालावं म्हणून ज्या त्रैदेवता आटोकाट प्रयत्नवादी बनलेले आहेत, असं असताना स्वतःच कर्तव्य क्षणभर दुरापास्त घेऊन सदैव तुझं कल्याण होईल असा मंगलमय आशीर्वाद. कल्याण आमचं झालंय, म्हणजे पण पुढचं काही सांगता येत नाही. म्हणजे रे? आतापर्यंत कल्याण झालं. तुझ्या बोलण्याचा अर्थ तरी काय? देवा, हा. आपण सर्वज्ञ आहात. हं? मी सांगायला हवं असातला प्रश्न नाही, पण हे देव या ठिकाणी आले आहेत, हा. तेव्हा पुढील गोष्ट कोणत्या तऱ्हेची आहे हे आपल्या लक्षात आलं असेलच. अगदी. विश्वात कुठतरी अराजक मारलं असेल, त्याच वेळी देव एकत्र नारदा, होतात. याची जाणीव मला पूर्ण आहे. आज मृत्यूलोकाच्या ठिकाणी काय चाललंय, हा चाललेला हाहाकार, याचा पूर्ण अभ्यास मी करतोय. मृत्यूलोकाच्या ठिकाणी जे आजपर्यंत माझे सद्भक्त होते, जे भक्ती मार्गाचं आचरण करत होते, ते केवळ आज वाम मार्गाला जात आहेत. मृत्यूलोकाच्या ठिकाणी हाहाकार माजला जातोय. आणि हे जर असंच जर घडत असेल तर पुढं काय? तर पुढे या विश्वाचं काय, याचा विचार साऱ्या देवतांना पडलेला आहे. म्हणूनच आज केवळ स्वस्थानाचा त्याग करून या शांतीधामापर्यंत तुमचं आगमन झालंय, याची सुद्धा जाणीव मला आहे. देवा, हे शेवटचं न्यायालय, हं. याच्यात योग्य तो न्याय मिळतो ना, अगदी मग सत्य. आपण न्याय करा. आम्ही ऐकायला समजतो मग आहोत. देवा, भक्ताक्षरासाठी आतापर्यंत युगायुगाच्या ठिकाणी आम्ही देवतांनी अवतार घेतले. हा. मग सांप्रत जर भक्त अधोगतीच्या मार्गाने जात असतील हं? तर पालन करते देव तुम्ही आहात. देव तुम्हाला हो. का विचार करायला हवाय? या विश्वाच्या ठिकाणी भक्ती श्रेष्ठ आहे. भक्ती महिमा या आगात आहे. आणि भक्तीचा महिमा कोणता असेल तर भक्ती विना जळी जळू लाजिरवाणे, संसार भोगणे दुःख रूपी, एक एक योनी कोटी कोटी फिरा, मनुष्य देहीचा वारा मग लागे. अर्थात याच भक्तीच्या तत्वाला अनुसरून सर्व भक्तांनी भक्ती करायला हवी आणि त्या भक्तांचं श्रेय देवतांनी त्यांना द्यायला हवंय. नाही हे कर्तव्य. नाही, हे तुम्ही जे म्हणाला हा. आहात ते बरोबर आहे, पण ते साकार करायला नको का? जरूर. जे भक्त आमची भक्ती करतायत त्यांना श्रेय आम्ही देणारच आहोत आणि जे वाम मार्गाला जातायत त्यांनाही सुमार्गाला आणणं हे देवतांचं कर्तव्य आहे. सुमार्गाला हा. आणणार कोणत्या स्वरूपानं? हे जर तुला पाहायचं असेल तर केवळ या शांतीधामाचा त्याग करून हा वैकुंठीचा देव मृत्यूलोकाच्या ठिकाणी जातोय. हा हा आणि हा. जो अवतार मी तिथं धारण करणार आहे हा. तो फार वेगळा आणि आगळा. अवतार. हा. तेव्हा हं. जो अवतार आपण त्या ठिकाणी धारण करा हा. आणि त्या भक्तांना सन्मार्गावर आणा. हा. मग अशा वेळी त्या अवताराचं नाव काय बरं असेल? नारदा, धूर्त मेंदू आणि चाणाक्ष बुद्धी तुझे. अरे, तुला मी पूर्ण ओळखतोय. काय? त्या अवताराचं नाव तुला ऐकायचंय, पण ते तुला नाव यावेळी ऐकता येणार नाही. म्हणजे कारण जो मी अवतार घेणार आहे त्या अवताराला मृत्यूलोकाच्या ठिकाणी वावरणारे माझे भक्त जे सद्भक्त असतील तेच माझ्या अवताराला नाव देतील. पण एक जातोय मी या शांतीधामाचा त्याग करून जगाचा पालन करता देव मृत्यूलोकाच्या ठिकाणी जातोय. पण एकच ध्यानी ठेवा, तुम्ही देवता औष्य रूपाने माझ्या समवेत तुमची शक्ती असायला हवी. बरोबर, अगदी बरोबर. ज्यावेळी मला देवतांची गरज असेल त्यावेळी तुमची शक्ती
माझ्या स्वाधीन असायला हवी, जेणेकरून जे वाम मार्गाला गेले भक्त त्यांना सुमार्गाला आणण्यासाठी मी तत्पर होईल. सर्वांचं कल्याण होईल. लिंबा
ऐसा जाईना हो चला हो चला चला पण गडबड का हो तुम्ही माग माग का राहता मी अगोदर तुम्हाला विचारतोय हा? हा काय चमत्कार काका हो मला सांगा हा एक लहान मुलगा वाटलाय बोलत नाही चालत नाही हा काही खात पीत सुद्धा नाही पण हा प्रश्न तुम्हा मलाच नाही तर संपूर्ण शिर्डी वासियांना पडलेला आहे. हा बालक रात्रंदिवस या झाडाखाली बसून अहोरात्र जप करतोय. मग हा आहे तरी कोण? मी तेच म्हणतोय हा आहे तरी कोण त्याला ऊन नाही, पाऊस नाही, थंडी नाही, वारा नाही, म्हणजे हा चमत्कार तरी काय? काका आहे तरी लहान मुलगा पण हा यक्ष प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं या शिर्डी गावात कुणालाही मिळणार नाही. मी सांगतो काय? मी सांगतो काय? हो हा नक्की कोणीतरी जादू टोणे करणार असला नाही पाहिजे काका. हा, हा. जादूटोणे करणारा कदाचित असलाही असता पण त्याच्या वयाकडे लक्ष द्या. वयाला नाही म्हणत. वयानं कोवळं आहे, लहान आहे, अर्थात नक्कीच हे काहीतरी विपरीत लोकांची आहे. दिशाभूल करण्याचा हा याचा प्रयत्न असला पाहिजे मी सांगतो. ही प्रत्येकाची समजूत झाली पण याच्यावर मार्ग काहीतरी काढलाच पाहिजे. तेव्हा तुम्ही आमच्या सुज्ञ आहात तेव्हा मार्ग काढा. म्हणजे काय रे अरे काहीतरी मार्ग काढणार मार्ग काढलाच पाहिजे. हा? त्या समोर देवालय आहे त्या कौल लावून पहा. अरे अरे होय हा म्हणतोय देवाला आपण प्रसाद लावून पाहूया चालेल. हा? तुमची सर्वांची जर इच्छा असेल हा. देवाला प्रसाद लावूया. काय काय रे? हरकत नाही. हे हरकत होऊ नाही, द्या. बरोबर ना? हा, चला, हा. सुरुवात होऊ दे. मग चला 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 बघा हात जोडणारे सर्वांनी महादेवा महाराज स्वामी समर्थ इथल्या शिर्डीच्या गावाच्या आणि ह्या सर्वांच्या रक्षण करत्या देवा ही सगळी लेकरं तुझ्या समोर आज हात जोडून बसलेली आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे त्यांची विनंती तुझ्या चरणी आहे की हा इथे कोणतरी लहान मुलगा आज कित्येक दिवसापासून बसलेला आहे. हा ऊन वारा पाऊस याला नाही जुमानत नसताना इथं अन्न पाणी काही खात नाही असं असताना सुद्धा इथं हा गपचूप बसलेला आहे. हा आहे तरी कोण हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. देवा एकदा प्रगट हो आणि हा कोण आहे आम्हाला कळण्यासारखं देवा कर. सगळे ग्रामस्थ तुझ्या चरणी नम्र विनंती करताय. सर्वांना एकच प्रश्न पडला होय देवा आणि त्या प्रश्नासाठी म्हणून तुम्ही मला हात दिली. होय देवा मग चला मी सांगतोय ते कार्य करा. चला सांग काय ते सांग. चला हत्यारा घेऊन या, हत्यारा घेऊन या. चला देवा, ती तर हत्यारं आणलेली आहेत. हत्यारा आणलेले सांग काय? खडा खडा खणा रे, खणा. खणा, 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 खणा इथं खणा. खडा. साई काय हा काय चमत्कार? माझा पती आपण याला साई म्हणून हाक दिली. माझ्या तोंडातून ते शब्द बाहेर निघाले. कसं नाव आलं हे माझंच मला कळलं नाही. म्हणजे हा आहे तरी कोण हे महंत आमच्याकडून कदाचित अन्यायही घडला असेल. आम्हा सर्वांना क्षमा करा. पाय धरा पाय धरा. मक्ताने ज्या जागेवर तुम्ही प्रहार केलात ना ती जागा माझ्या आणि काय हो महंत मला सांगा हा. आमच्या देवानं आम्हाला आज्ञा केली या ठिकाणी खणा म्हणून हो म्हणजे काहीतरी चमत्कार असेल म्हणून आम्ही खणत होतो. खरं आहे
आणि आपण आम्हाला इथं थांबा म्हणाला. देवानं सांगितलं हेही खरं आहे, पण ही जागा माझ्या गुरुदेवांची आहे. काय हा? मी आणि माझे गुरुदेव इथं बसून 12 वर्ष घोर तपश्चर्या केली आहे. ही जागा तुमच्या गुरुदेवांची आहे? हो इथं तुम्ही बरोबर. तपश्चर्या केला आहात, हो. मग आम्हाला अडविण्याचं कारण? या जागेवर मला काहीतरी घडवायचंय. या जागेवर तुम्हाला काहीतरी घडवायचं आहे. हो, मग काय घडवणार तुम्ही? या जागेवर एक महान असं देवालय मी स्थापन करणार आहे. अरे वा. हे दिव्य भव्य देवालय हो, या जागेवर उभा करणार आहात. आणि ही राहिलेली जागा आहे ना, त्या जागेत फुला फळांनी बहरलेला बगीचा मी तयार करणार आहे. फुला फळानं बहरलेला बगीचा हो, या समोरच्या जागेत तुम्ही करणार आहात. या मंदिराचं नाव लौकिक विश्वात होणार आहे. वा वा. अर्थात आम्ही अज्ञान लेकरं, या शिर्डीतील सारी अज्ञान लेकरं तुमच्या चरणावर लीन होत आहे. तुम्ही जसं सांगाल तसं ऐकण्याची सर्वांची आणि इच्छा काय हो आहे. महंत, या लिंबाच्या झाडाखाली तुम्ही कित्येक दिवस बसलात, याला काहीतरी महत्व असलंच नाही याला ना? पण महत्व होय? आहे. इतर कडू निंबाची तुम्ही पानं का ती तुम्हाला कडू लागतील, हो कडूच असतात, पण या कडू निंबाची पानं तुम्हाला गोड लागतील. त्याचं नावच कडू लिंब आहे. हा? हे काय गोड म्हणताय? असतील? हो. गोड असतील. थांबा थांबा. आपण पहा. खाऊन बघतो. कडू आहेत ना? अच्छे हो, हा? एकदम चांगले गोड लागतात. गोड लागली, हो का? गोड लागली. मग हे आश्चर्य आहे, हा चमत्कार आहे, हा चमत्कार वा आहे. वा वा. लिंबा खाली पेटत